आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकारी न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. शिरोळ नगरपालिका निवडणूक उमेदवारांची घोषणा गुरुवारी. घराणेशाहीच्या विरोधात आपलं पॅनल, प्रमोद लडगे. शिरोळ शहरातील जनता घराणेशाहीला खूप कंटाळली आहे, त्यामुळे पक्ष गटतट बाजूला ठेवून छत्रपती शिवाजी महाराज युवा विकास आघाडीची स्थापना केली. उमेदवारांची घोषणा गुरुवारी 27 सप्टेंबर रोजी केली जाणार असल्याची माहिती प्रमोद लडगे यांनी दिली. 1-4-8 या प्रभागातील उमेदवार निश्चित आहेत असं ते म्हणाले. छत्रपती शिवाजी महाराज युवा विकास आघाडीची जी काही युती झाली ती फक्त शिरोळच्या जनतेशीच युती होणार. सर्व उमेदवारांचे 17 उमेदवारांची प्रभाग निहाय नावे जाहीर करून 27 तारखेनंतर मी 17 नगरसेवक पदाचे उमेदवार आणि माझा नगराध्यक्ष पदाचा फॉर्म भरायची आम्ही प्रोसिजर चालू करणार आहे. पत्रकार परिषद घेऊन त्या 27 तारखेला मी 17 नावांची यादी जाहीर करून यादी प्रसिद्ध करून आपल्याला जे काय माझ्या आघाडीमार्फत जे काय गावच्या दृष्टीनं विकासाच्या दृष्टीनं जे काय असेल ती भूमिका मी माझी स्पष्ट करणार आहे. ह्यापूर्वी जी पत्रकार परिषद बोललो की शिरोळमध्ये परिवर्तन झालं पाहिजे, घराणेशाहीला थारा दिला नसला पाहिजे, त्या पद्धतीनं मी गेली 1 महिनाभर वेगवेगळ्या समाजातील प्रमुख लोकांच्या भेटी घेऊन प्रमुख जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या भेटी घेतल्या. त्या सर्वांचं मत उत्स्फूर्तपणे मनापासून त्यांनी ह्या धोरणाला पाठिंबा दिला आहे आणि शिरोळमध्ये परिवर्तन घडणार एवढी हिची मला पूर्णपणे खात्री आहे. आणि ही जी तळमळ आहे ही माझी एकट्याची नसून सर्वसामान्य जनतेची, सर्वसामान्य मतदारांची आणि सर्वसामान्य सर्व समाजातील नेत्यांची ही तळमळ आहे. कारण गेली कित्येक वर्ष जी घराणेशाही ठाण मांडून बसलेली आहे राजकारणात, त्या घराणेशाहीला कायमपणे दूर करायचं काम आता जनतेच्या हातात आहे. गेली 15 वर्ष ह्याच्यापूर्वी देखील मी सांगितलेलं आहे की समाजकारणाच्या जोरावर किंवा समाजकारणाच्या जोरावर मी आजपर्यंत उभा आहे. येथून पुढे देखील जय पराजयाची पर्वा न करता समाजकारणासाठी, गोरगरीब जनतेसाठी, वेगवेगळ्या मंडळांच्यासाठी, वेगवेगळ्या समाजासाठी जे काय माझं कार्य चालू आहे, एक शिरोळचा सुपुत्र म्हणून त्याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि मला शिरोळच्या जनतेला, समाजाला, वेगवेगळ्या मंडळांना, क्रीडा मंडळांना एकच विनंती आहे, शिरोळकर ह्या वेळेला माझ्यावर अजिबात अन्याय जो झालेला आहे तो परत अन्याय होऊन देणार नाहीत याची मला गॅरंटी आहे. आणि आपण जे काय शिरोळसाठी जे काय करता येईल ते 100% आपण करू. शिरोळच्या जनतेसाठीच माझा देह आहे, ते शिरोळच्या जनतेसाठी, शिरोळच्या मूलभूत गरजासाठी ते पूर्ण करण्यासाठी माझं अहोरात्र कष्ट असतील एवढी मी शिरोळच्या जनतेला शब्द देतो. आणि परत एकदा आवाहन करतो की जी काय घराणेशाही आणि तीच ठाण मांडून बसलेली जी काय नेते मंडळ आहेत ह्यांना घालवल्याशिवाय, परिवर्तन केल्याशिवाय शिरोळचा विकास घडणार नाही. शिरोळचा विकास व्हायचा असेल तर शिरोळमध्ये परिवर्तन घडणं गरजेचं आहे.